हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी गोल-गोल आणि टम्म फुगलेली अशी ज्वारीची भाकरी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. ज्यांना भाकरी बनवायचं एकदम टेन्शन येतं आणि ज्यांना अजिबातच भाकरी बनवता येत नाही, तर ते सुद्धा मी सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्स आहेत. तर त्या फॉलो करून एकदम छान अशी मऊ आणि लुसलुशीत भाकरी आरामात बनवू शकतील. तर चला मग आजच्या आपल्या रेसिपी सुरुवात करूया. मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली अशी ज्वारीची भाकरी. पिठाच्या गिरणीतून जर तुम्ही ज्वारी दळून आणणार असाल तर त्यांना दळण्याच्या आधी स्पेशली सांगा, ज्वारीवरती ज्वारीच दळून घ्यायची. जर समजा चुकून तुमची जर ज्वारी आहे तर ती गव्हावरती दळली गेली तर आपल्या ज्या भाकरी आहेत तर त्या एकदम वातड आणि चिवट होण्याची शक्यता असते. इथे आपल्याला एक मोठी परात किंवा तुमच्याकडे परात नसेल तर मोठं असं एक पसरट तुम्ही ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये आपण 1 वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेणार आहे. हे ज्वारीचं पीठ मी थोडंसं चाळून घेणार आहे. इथे 1 वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर या एवढ्या पिठामध्ये आपल्या 2 मोठ्या आकाराच्या ज्या भाकरी असतात तर त्या सहज होतील किंवा तुम्हाला जर छोट्या करायच्या असतील तर छोट्या आकाराच्या 3 भाकरी यामध्ये सहज होतील. तर इथे सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे आपल्याला ज्वारीचं जे पीठ आहे तर ते एकदम मऊ घ्यायचं आहे आणि आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 1.5 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि आपलं जे ज्वारीचं पीठ आहे ते एकदम ताजं आहे, म्हणजे नुकतंच दळून आणलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर करूनच आपण हे पीठ मळणार आहे. जर समजा तुमचं ज्वारीचं पीठ हे जुनं असेल तर तुम्हाला इथे भाकरीचं पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचा वापर करावा लागेल. तर अशा प्रकारे मी थोडं पाणी या ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करत आहे आणि आपल्याला थोडासा हाताचा जोर लावून हे पीठ मळायचं आहे. आपला जो तळव्याचा भाग असतो तर त्याच्या मदतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर हे बघा असं एकदम मऊ होऊपर्यंत आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तळव्याचा जो आपला भाग आहे तर त्यांनी आपल्याला पीठ आपलं जे ताट आहे त्याच्यावरती प्रेस करायचं आहे आणि पुढे ढकलायचं आहे. तर अशा प्रकारे जर आपण पीठ मळलं तर जे आपलं ज्वारीचं पीठ आहे तर ते एकदम मऊ आणि छान होतं आणि जितकं आपलं पीठ चांगलं मळलं जाईल तर तितक्याच आपल्या ज्या भाकरी आहेत तर त्या एकदम छान मऊ होतात आणि आपल्या भाकरी थापताना त्या भाकरी चिरतसुद्धा नाहीत. तर बघू शकताय तुम्ही इथे मी एकदम मऊ असं पीठ करून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ मऊ झालेलं आहे पण ते हाताला चिकटू नये याच्यासाठी एकदम थोड्या पाण्याचा आपण वापर करणार आहे. हे बघा आपण 1 वाटी पीठ घेतलं होतं तर त्याच्यातून आपले हे छान 2 गोळे झालेले आहेत. तर एक गोळा आहे तर तो मी बाजूला ठेवणार आहे आणि आता आपण हा जो गोळा घेतलेला आहे तर त्याला एकदम थोडंसं बोटांना पाणी लावायचं आहे आणि त्याचबरोबर या पिठाचा जो छोटा आपण आता गोळा केलेला आहे तर त्याला परत एकदा हलक्या हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर दोन्ही हातांच्या मध्ये घेऊन आपण याचा असा गोळा करणार आहे आणि बोटांच्या मदतीने आपण याला थोडंसं स्प्रेड करून घेणार आहे आणि असा चपटा त्याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटतंय की भाकरीचे काठ चिरतील तर त्याच्यासाठी थोडंसं हातांवरती पाणी घ्या आणि ते जे आपण गोळा बनवला आहे तर त्या गोळ्याच्या सगळ्या बाजूने आपण हे लावून घेणार आहे. जी आपली परात आहे तर त्याच्यामध्ये खालती बेसला आपल्याला थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर चाळणीच्या मदतीने मी थोडंसं पीठ टाकलेलं आहे. तर आपला जो बनवलेला गोळा आहे तर तो आता आपण या पिठावरती ठेवणार आहे. आपला जो हात आहे तर तो चिकटू नये याच्यासाठी आपण आपल्या पूर्ण हाताला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण हात आपला पिठामध्ये डिप करून घ्यायचा आहे, कोरड्या पिठामध्ये. आणि आता आपली जी बोटं आहेत पुढची तर बोटांचा जो भाग आहे तर त्या भागानेच आपल्याला थापत गोल फिरवायचं आहे आणि जसं तुम्ही गोल बोटाच्या मदतीने जसं त्याच्यावरती प्रेस करून गोल फिरवाल तशी आपली जी भाकरी आहे त्याचा जो आकार आहे तर तो वाढत जाणार आहे. तर बघू शकताय तुम्ही आता आपली भाकरी अजिबात खालती चिकटत नाही आहे आणि तुम्हाला जर वाटलं की हाताला थोडीशी भाकरी चिकटती आहे तर त्या केसमध्ये आपल्याला थोडंसं
जे कोरडं पीठ आहे ज्वारीचं ते परत एकदा हाताला लावून घ्यायचं आहे आणि गोल फिरवत फिरवत थोडंसं बोटांच्या मदतीने प्रेस करत करत आपल्याला ही जी भाकरी आहे तर ती व्यवस्थित थापून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही ऑलमोस्ट जी भाकरी आहे माझी तर ती परातीच्या साईजची झालेली आहे आणि एकदम इझिली ती हालत आहे. जर तुम्हाला भाकरी थापताना असं वाटलं की आपली भाकरी खाली चिकटती आहे तर भाकरी जेवढी झाली आहे तितकीच ती उचलायची आहे एका हातावरती अलगद आणि दुसऱ्या हाताने थोडंसं खालती पीठ टाकायचं आहे आणि परत ती आहे अशी आपल्या त्या पिठावरती भाकरी टाकून आपण परत थापणार आहे. हे बघा असा अलगद आपण भाकरीच्या खालती आपला हात घालणार आहे आणि भाकरीला आपल्या हातावरती उचलायचं आहे आणि ती उचललेली भाकरी आपला जो तवा आहे तर भाकरी थापतानाच मी हा आपला तवा गरम करायला ठेवला होता. तर त्या गरम तव्यावरती आपण आत्ता भाकरी टाकणार आहे आणि आपला जो गॅस आहे तर तो एकदम लोवरती आहे. कारण जर खूप गॅस मोठा असेल तर आपण जेव्हा भाकरीला पाणी लावतो तर तेव्हा हाताला चटका बसण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी जी फ्लेम आहे तर ती एकदम लोवरती ठेवायची आहे आपल्याला. आणि आपण या भाकरीला पाणी लावून घेणार आहे एका बाजूला. हे पाणी लावल्यामुळे आपल्या भाकरीवरती जो जो पापुंद्रा येतो किंवा जी एक लेयर सुटती पातळशी तर ती हे आपण जे पाणी लावतो तर त्याच्याचमुळे ती सुटती. तर या भाकरीवरचं पाणी एक 30 सेकंदांपर्यंत थांबायचं आहे आणि जसं या भाकरीवरचं जे आपण लावलेलं पाण्याची लेयर आहे ती थोडीशी तुम्हाला सुकायला लागल्यासारखी दिसेल. तर त्यानंतर आपल्याला उलटण्याच्या मदतीने हे भाकरी पूर्ण खालून सोडून घ्यायची आहे आणि हिला पलटी करायची आहे. तर बघू शकता तुम्ही हलकी हलकीशी या या बाजूनी भाकरी आपली भाजलेली आहे. आता एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हाय फ्लेमवरतीच ही भाकरी भाजायची आहे. तर यावेळेला तुम्ही मंद गॅसवरती भाकरी भाजू नका, नाहीतर भाकरी आपली वातड होण्याची शक्यता असते. तर पाणी लावल्यानंतर उलटलं की आपला जो गॅस आहे तर तो मोठाच ठेवायचा आहे. तर हे बघा एक 2 मिनिटानंतर आपली भाकरी व्यवस्थित भाजलेली आहे. तर एक बाजू आपली भाजलेली आहे. तर आता ही भाकरी आपण डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती दुसऱ्या बाजूनी भाजणार आहे. तर बघू शकताय तुम्ही. गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला सतत ही भाकरी हलवत हलवत सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर हे काम करताना तुम्ही थोडंसं सावधगिरीने करा, कारण हाताला चटका बसण्याची शक्यता असते. तर बघू शकता तुम्ही आपली भाकरी भाजताना ती जशी आपण उलटी टाकली तर तशीच ती आपली भाकरी व्यवस्थित फुगलेली आहे. तर आपण पाणी लावल्यामुळे याला एक छान लेयर येतो आणि आपली जी भाकरी आहे तर ती व्यवस्थित फुगते. तर बघू शकताय तुम्ही आपली जी भाकरी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. छान ही आपली सगळ्या बाजूनी भाजली पण गेलेली आहे आणि त्याचबरोबर दोन्ही बाजूनी बघा ही व्यवस्थित भाजलेली आहे. तर भाकरीची एक बाजू आपण तव्यावरती भाजली होती आणि दुसरी बाजू आपण गॅसच्या फ्लेमवरती भाजली होती. तर ट्रॅडिशनल पद्धतीने ही जी भाकरी आहे ती डायरेक्ट आपल्याला फ्लेमवरती एका बाजूनी भाजायची आहे. तर छान बघा कसा मस्त पापुंद्रा आलेला आहे आपल्या भाकरीला आणि भाकरी पण आपली छान गोल आणि मऊ अशी झालेली आहे. हे बघा छान अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. तर मी सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्स वापरून तुम्हीही घरी भाकरी ट्राय करून बघा. तर सोपी आहे. थोडंसं फक्त आपल्याला टेक्निक वापरायचं आहे. आपली ही भाकरी खूप छान होईल. तर तुम्हीही अशीच छान भाकरी घरी करून बघा आणि तुमची भाकरी कशी झाली तर हे मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या नवनवीन रेसिपीज आहेत तर त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा एकदा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.